बागुल बुवा. येसू आक्का या नावातच किती धाक आणि भीती वाटते ना. ही खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. ती रात्रीची वेळ होती. सगळीकडे घनदाट अंधार पसरला होता. एक नवीनच लग्न झालेलं जोडपं त्या अंधाऱ्या पायवाटेने मार्ग काढत जंगल सदृश्य भागातून जात होतं. त्यांच्याकडे आधारासाठी फक्त एक कंदील होता. दुरून कोल्ह्यांचं ते रडणं, घुबडांचा घुतकार, जंगलातील त्या भयानक रात्रीची त्यांना जाणीव करून देत होता. पण तरीही ते एकमेकांचा आधार बनून त्या अंधारातून चालले होते. त्यांच्याकडे दुसरा कोणता पर्यायही नव्हता. त्यांना चालून आता बराच वेळ झाला होता, पण त्यांचा रस्ता अजूनही संपत नव्हता आणि हे जरा भयानक होतं. ते दोघेही आता काळजीत पडले होते. भीती त्यांच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत होती. त्यांच्यासोबत हे जे काही घडत होतं ते सामान्य नव्हतं. त्यांना चकवा लागला होता. ते ज्या मार्गाने जात होते त्या मार्गावर त्यांना तीच झाडं, तोच परिसर पुन्हा पुन्हा लागत होता. त्यांना चित्रविचित्र भास होऊ लागले. त्यांना सतत असं वाटू लागलं की त्यांचा कोणीतरी पाठलाग करत आहे. त्यांना ते एका मोठ्या संकटात अडकले असं वाटू लागलं. तोच समोर अंधारात त्यांना एक बाई उभी दिसली. तिला पाहून त्यांना थोडं हायसं वाटलं. त्यांच्या जीवात जीव आला. ती आसपासच्याच गावातील असावी आणि तिला इथला मार्ग माहीत असावा, म्हणून त्यांनी तिला तिथून बाहेर पडण्याचा मार्ग विचारला. ती बराच वेळ त्या दोघांकडे पाहत राहिली आणि मग तिने त्यांना तिथून निघण्याचा रस्ता दाखवला. इतका वेळ गोल गोल फिरणारे ते जोडपं तिने दाखवलेल्या मार्गाने काही वेळातच त्या चकव्यातून बाहेर पडले. ते काही अंतर चालत गेल्यावर त्यांच्या मनाला एक गोष्ट चाटून गेली. ही बाई इतक्या रात्री तिथे अंधारात जंगल सदृश्य भागात काय करत होती? कोण होती ती बाई? याचं उत्तर एकच होतं. ती येसू आक्का होती. येसू आक्का नेमकी आहे तरी कोण? ती चांगली आहे की वाईट? ती भूत किंवा आत्मा आहे की एखादी देवी? आज आपण याच वेंगुर्ल्याच्या येसू आक्काबद्दल जाणून घेणार आहोत. येसू आक्काबद्दल वेंगुर्ला भागात अनेक गोष्टी प्रचलित आहेत. तिथल्या ग्रामस्थांकडून असे एक ना अनेक प्रसंग सांगितले जातात. यात विशेष गोष्ट ही आहे की यातील काही प्रसंग काल परवाचेच असतात. येसू आक्का ही चांगल्याशी चांगली आणि वाईट अशी वाईट मानली जाते. ज्याप्रमाणे आक्का अंधारात चाच पडणाऱ्याला मार्ग दाखवते, त्याचप्रमाणे मी म्हणणाऱ्या प्रत्येक गर्विष्ठाला ती त्याची जागाही दाखवते. वेंगुर्लेमधील परुळे चिपीच्या सड्यावर याचा अनुभव अनेकांना आला आहे. यावेळी सड्यावरची येसू आक्का सगळ्यांच्या मदतीला धावून येते असं म्हणतात. या पंचक्रोशीतील ग्रामस्थ तर आपल्या घरचे कोणतेही शुभ कार्य असो सड्यावरच्या येसू आक्काला विसरत नाहीत. खरं तर तिला विसरण्याची कुणाची हिंमतच नाही असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. कारण येसू आक्काविषयीची आदरयुक्त भीती पिढ्यानपिढ्या जपली जात आहे. जणू काही प्रत्येकाच्या कुटुंबातीलच ती एक आहे. येसू आक्का कोण, कशी दिसते, तिचे निवासस्थान कुठे याविषयी ठाम अशी कुणालाच काही माहिती नाही. हवा कशी दिसते हे जसं सांगता येत नाही, मात्र हवा आहे हे जाणवते. तसंच या येसू आक्काबद्दल बोललं तरी चुकीचं ठरणार नाही. असं असलं तरी येसू आक्काबद्दल एक गोष्ट प्रसिद्ध आहे. येसू नावाची एक गरोदर स्त्री होती. तिचे निधन झाल्यानंतर तिला कुशेवाडा येथे दफन करण्यात आलं. या माळावर अशाच प्रकारच्या मृत महिलांना दफन करण्यात येत असल्याने अनेकांच्या मनात येथे जाताना भीती दाटलेली असते. कुशेवाडा येथे येसू आक्काचे मुख्य स्थान आहे. मात्र परुळे गावच्या 32 वाड्यांमध्ये कुठेही तिच्या नावाने काहीही ठेवले तरी ग्रामस्थांना अडचणीतून मार्ग सापडतो असा तिथला समज आहे. असेही म्हणतात बऱ्याच वेळा ग्रामस्थ येसू आक्काला हाक मारल्याशिवाय कोणतीही कृती करत नाहीत. कुणी कुणी आपल्या चंचीतल्या पान सुपारीपासून कोणतीही वस्तू येसू आक्काच्या नावाने सड्यावर ठेवतात. संपूर्ण माळरानावर शेतीचा भाग असल्याने येथील शेतकरी शेतीच्या कामाची सुरुवात व सांगता करताना येसू आक्काची आठवण करून मगच कामाची सुरुवात करतात. असं म्हणतात येसू आक्काचे नाव घेताच कोणतेही संकट टळले जाते. मग येसू आक्काच्या नावाने जिथे आहे तिथूनच अनेक जण नतमस्तक होतात. अशाच श्रद्धेतून येसू आक्काचे मंदिरही उभे राहिले आहे.
सड्यावरून एक रस्ता गेला आहे. या रस्त्यावरही अनेक वाहने फिरत असतात. यावेळी आपण चुकू नये म्हणून मार्गावरून जाणारे वाहन चालक आपल्याकडील कोणतीही एखादी वस्तू ही सड्यावर ठेवतात. अशाच भावनेतून चिरे म्हणजेच दगडी विटा वाहतूक करणारे प्रत्येक चालक त्यांच्या एका फेरीमागे एक चिरा सड्यावर टाकत असत आणि हळूहळू ही एक प्रथाच सुरू झाली. बरेच वर्ष सातत्याने असे चिरे ठेवल्याने या चिऱ्यातून येसू आकाचे सुंदर मंदिर उभे केले. येसू आकाला सुका बांगडा व नाचणीची भाकरी अतिशय प्रिय आहे असेही काही ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे कोणतंही काम असेल आणि येसू आकाला विनवणी करायची असेल तर आकासाठी सुका बांगडा आणि नाचणीची भाकरी सड्यावर ठेवली जाते. अनेक देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी कोंबडीचा बळी दिला जातो. येसू आकाला प्रसन्न करण्यासाठीही कोंबडीचा बळी दिला जातो. पण यासाठी तिच्या सड्यावर कोंबडीला जिवंत सोडलं जातं. म्हणजे बळीच्या नावाने एक कोंबडी तिथे सोडली जाते. याला कारण म्हणजे आकाला कोंबडीचे रक्त सांडवलेले आवडत नाही. म्हणजेच कोंबडीचा बळी दिलेला किंवा तिला कापलेलं हे आकाला चालत नाही. या संपूर्ण माळरानावर शेतीचा भाग असल्याने येथील शेतकरी शेतीच्या कामाची सुरुवात व सांगता करताना येसू आकाची आठवण करून मगच कामाची सुरुवात करतो. तर ही होती वेंगुर्ल्याची येसू आकाची माहिती. जशी येसू आकाची गोष्ट आहे तशीच तालुका मालवणमध्ये वायंगवडे गावात अवगतची कथाही प्रसिद्ध आहे. या भागात कोणतीही वस्तू गायब झाल्यास अवगतीला साथ घातली जाते. तिच्या समोर मनोमन विनंती केली जाते आणि आश्चर्य म्हणजे गायब झालेली वस्तू लोकांना सापडली जाते किंवा त्या वस्तूपर्यंत जाण्याचा मार्ग तरी हा लोकांना सापडला जातो. तिचे आभार मानण्यासाठी म्हणून तिच्या नावाने एक दिवाही लावला जातो. आता हा दिवा कुठे आणि कसा लावायचा यामागेही तिथल्या गावकऱ्याचं एक शास्त्र मानलं जातं. अवगतीच्या नावाचा हा दिवा कधीही देवासमोर ठेवला जात नाही. जर तो दिवा देवासमोर ठेवला तर त्या दिव्याचा मान तिचा कसा असा प्रश्न तिच्या समोर येतो. यामुळे अवगतीचा हा दिवा तिथले गावकरी हे घराबाहेर अथवा देवघरापासून लांब नेऊन लावतात. तिचे नाव घेतले नाही तर अनेक आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी कशा घडतात, अनेक लपवलेल्या वस्तू आपोआप पुन्हा कशा दिसू लागतात याबाबत अनेक लोककथाही सांगितल्या जातात. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.